मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुड़ध्वजः श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं भजे ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्म जन्म श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम। आयच्या दिवसाक स्वाम्याले आगमन मुंबई वडाला राम मंदिरांतल्यान स्वकीय नासिकांतू अशें तसले लक्ष्मीनारायण भवनांतू स्वाम्याला हांगा आगमन जाता आसा त्या संदर्भारी नासिकांतू अशें तसले प्रिय भजकांनी अत्यंत प्रीतिपूर्वक जावन गेलो स्वाम्याक हांगा प्रीतिपूर्वक जावन घेवन आगमन केले बद्दल नाजे स्वागत केले बद्दल आमी संतोष व्यक्त करताची। विशेष जावन केलो विशय तुमकां आयच्या दिसाक सांगच्याक आमी इच्छा पावताची। एक मठाक एक नाजाल्यार एक कारण आसा, एक सृष्टी जावचेक, निर्माण जावचेक एक हेतू रिजन कसले तरी एक उरता। तशीच आयच्या दिवसाक दोन विषय आमी तुमगेले जरा प्रस्तुत करच्याक आमी इच्छा पावताची। प्रथम म्हळ्यार हे नासिक लक्ष्मीनारायण भवन स्थापन जावचेक कारण कशें आशिल्लें आनी खंयचे स्वाम्याल नांवार हे भवन कित्याक हे केलें, हे दोन विशय तुमगेले जरा आमी प्रस्तुत करता आशिल्ले। ताचेकिंता पयले आमी केन्नाय मस्तपंत सांगताशी की जव चुटू बऱ्याक स्वाम्यान कालच्या दिवसाक वैके वेत आशिल्ले 8 तारीख आयतार आशिल्लो ना फायच्या दिवसाकय येवचें जाता आशिल्लें, किंतु आयच्या दिवसाक आमी हांगा आयल्याची। आताची राघवेंद्र कामत तांतागेले प्रथम वक्तव्यांतू स्वागत भाषणांत सांगले की 9वे स्वाम्याले हांगा एक सांकेतिक वृंदावन आसा म्हणून। जे परंपरेचे 9वे स्वामी आसाची ते 9th पॉन्टिफ 9th स्वामी आणि आज आयची तारीख वैके 9 तारीख आसा। इतले जाल्ले तरी आमकां आश्चर्य नाशिल्लें। आनीक आश्चर्य विशय कसन की म्हळ्यार तांगेले वृंदावन जालें तसले तारीख वैके 9 तारीख आसा। 9th मार्च 1603 अंतु 1703 9th मार्च 1703 अंतु तानी गत जाले। फाल्गुन मध्य सप्तमी दिवसू ते तांगेले पुण्यतिथी येता। 9th पॉन्टिफ आणि 24वे पीठाधिपती जाले नंतर प्रथम पंत आमी मुक्काम येताची त्या तारीख वैके 9 तारीख आसा। सो 9 आणि 9 तातून आमी सांगताची की आमी तेन्ना हे आलोचन केलें ना, आमी मुहूर्त निश्चय केले म्हळ्यार 9 तारीखाक येताची आणि त्या तारीखाक आमी पुन्हा भायर सरतले। किंतु आज ही आलोचन केलतना इतलो संतोष जाता की म्हळ्यार तांगे 9 तारीखाक संबंध पावील तसले दिवसाकाचे आमी नासिक हांगा घेवन पावील आसाचे। आता तांगेल बद्दल विषय सांगता म्हळ्यार तांणी आमगेले रघुचंद्र तीर्थ स्वाम्याले शिष्य आमगे लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामी रघुचंद्र तीर्थ स्वामी शिष्य आणि तांगेले शिष्य म्हणजे लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामी शिष्य लक्ष्मीकांत तीर्थ। सो हे 3 स्वाम्यांतूची आता विषय असा। आमगेले रघुचंद्र तीर्थ स्वाम्याक आता तुमकां गोत आसा की अष्टमठ म्हणटाचे। थंय 8 मठाचे स्वाम्याला परंपरा आसा। गुरु मध्वाचार्य जे आमगेले आरंभाचे गुरु म्हणजे वैष्णव सिद्धांत कसले प्रचार केले तसले अशिल तसले आमगेले प्रथम गुरु म्हणून आमी कसं हे करताची तसले गुरु मध्वाचार्य त्यांनी 8 मठ सृष्टी केले। तशीची 8 मठ सृष्टी केली तशीची आमगेल रघुचंद्र तीर्थ स्वाम्याक वैकेची एक पर्तगाळी मठाचे अशी 8 एक शिष्य घेऊन गेलो तांगे कडच्यान प्रचार कार्य करता म्हणून गेलो तांगे आलोचना आशिल्ली।
म्हणजे गुरु मध्वाचार्यांनी कशी 8 शिष्य कोण गेलो, कशी सिद्धांत त्यांनी प्रचार केलाय, तशीच ही रघुचंद्र तीर्थ स्वामीन वैकेची अशीचे 8 शिष्यांक घेऊन गेलो. तांगेकडच्यान मध्व सिद्धांत प्रचार करका, वैष्णव सिद्धांत प्रचार करका म्हणून गेलो स्वामीने एक संकल्प केलाय. संकल्प करत असताना तांका 2 शिष्य प्राप्त झाले. कडेरी अनेक शिष्य घेताना त्या स्वामी गत झाले, अर्थात तांगेले निर्वाण झाले, वृंदावनस्थ झाले. त्या हज्जन थोडे त्यांनी दुःखित झाले की आम्ही एक 8 शिष्यांकडून अशी प्रचार कार्य आरंभ करता म्हणून आम्ही संकल्प केलाय. किंतु आम्ही संकल्प केले तशीच ही ह्या जाताना कसं ना जे कसं एक विघ्न दिसतासा, म्हणजे शिष्य तांगेले खंयच्याही कारणान त्यांनी गत जातास, म्हणजे गुरु लेत राख शिष्य गत जातासाची. सो हे तांका थोड्याची हे जाले. कडे रात कोण आमका हाजे बद्दल मार्गदर्शन करता म्हणून गेलो त्यांनी आलोचन करत असताना त्यांनी विष्णूले ध्यान केले. आता देवानाची हाक वाट करता. सो त्यांनी ध्यान करत असताना देवान तांका प्रेरण केलंय की तुम्ही हे संकल्प मुखाची नाकाची. मध्वाचार्यांनी केल्या म्हणून गेलो तुम्ही करच्या वत नाकाची, तुम्ही ते त्याग कराची म्हणून गेलो सांग. हे आम्ही सांगतानाची तांगेले चरम श्लोकांतुची तशी बरेला सांग. तुम्ही सांगचे तुम्ही ऐकल उरताले. श्रष्टु अष्टौ मठान्येन महानित्य कृतोपि सह विष्णुना चोदितो त्यक्तः रघुचंद्र गुरुं भजे म्हणून गेलो तांगे चरम श्लोकांत येतात. विष्णुना चोदितः त्यक्तः कडे विष्णूने जी देवानाची गुरु प्रेरण केलंय की तुम्ही आणि मुखारसी नकाची आणि तुम्ही हंगाची ते त्याग करायचे. म्हणजे कडेरी आणि मुखार सूचक आमगे गुरुन प्रेरण केलं. स्वाम्यान हेची ते बंद केलंय, म्हणजे आणि शिष्यार्थांनी घेऊन केलं. पहिले 3 शिष्य घेतले तांगे कसं करते 8 करता म्हणून शिलाय. किंतु 8 करतानाची एक स्वामी गत झाले. बाकीची 2-3 शिष्य आशिले. आता हे 3 शिष्यांतू खंयची शिष्यांका मी हे करचे कसं करचे म्हणून विचार करत असताना तंतु प्रथम शिष्यान सांगले की आम्ही काशी वताची आणि काशीतून आम्ही वासपूर गेलो. आमगेले मुकाबले संन्यास जीवन आणि जगताची म्हणजे वाराणसी काशी म्हणजे एक होड धर्मक्षेत्र, एक होड क्षेत्र असेल. आम्ही ते वास्तविक होईल आमगे मुकाबले जीवन आम्ही चलेताची म्हणून सांगले. इकडे व्यास तीर्थ म्हणून गेला आशिले. त्यांनी शास्त्र अभ्यास हे करत करत त्यांनी पर्तगाळी तुझी गत झाली. तुम्ही वैके आजी पर्तगाळी मठांत गेलताना आमगेले हे 2 विभाग असा. एक पीठाधिपती जाऊन गेलो वृंदावन चालत असले एक विभाग असा आणि पीठाधिपती जायनाशीची शिष्य असतानाची गत झाले स्वामी वृंदावन अनेक साइड असा. हे 2 वृंदावन असा. एक नरहरी तीर्थ स्वामी आणि एक व्यास तीर्थ स्वामी म्हणून. त्यांची एक रघुचंद्र तीर्थ स्वामीला शिष्य म्हणजे व्यास तीर्थ स्वामी. अनेक नरहरी तीर्थ स्वामी ते आमगे इंदिराकांत तीर्थ स्वामीला प्रथम शिष्य. सो अशी व्यास तीर्थ स्वामी तेही गत झाले आणि तांगेल वृंदावन पर्तगाळी मठांतुची आता असा. एक स्वामी आमगेले रघुचंद्र तीर्थ स्वामी शिष्य त्यांनी काशी आम्ही मुकाशिताची म्हणून त्यांनी काशी केले. तिसरे स्वामी याची आमगेले लक्ष्मी नारायण तीर्थ स्वामी ते पट्टारे त्यांनी पीठ राहिले आणि पीठ येऊन गेलो त्यांनी मुकाबले कार्य आरंभ केले. सो अशी जाऊन गेलो लक्ष्मी नारायण तीर्थ स्वामी पीठाधिपती जाऊन गेलो. गोकर्ण मठाचे 9वे स्वामी जाऊन गेलो अलंकृत जाऊन भूषित झाले. आता लक्ष्मी नारायण तीर्थ स्वामीने तांगेल ख्याती कसं मिळाली. आज तांगेल बद्दल आम्ही केलो विषय सांगू काची किती की मिळाली. किंतु उत्तम श्लोक शिखामणीना मनोविशुद्धै चरितानुवादः म्हणून गेलो सुमध्व विजयांतु प्रथम अध्यायांतु एक श्लोक येता. तंतुचे अंतिम कसं 2 स्टांजा असा. तंतु हे विषय किंतु उत्तम श्लोक शिखामणीना मनोविशुद्धै चरितानुवादः म्हणून सांगितलं. आमगेल किंता हलगडे आशिल्ले असले आमगेल किंता उत्तम आशिले
लोकांबद्दल तांगेल चरित्र आम्ही सांगल्यारी आमगेल मन शुद्ध जाता आम्ही सांगितलं जगत आता आजकल आमगेल बाह्य शुद्धी करच्याक एक्सटर्नल क्लीनिंग करच्याक मस्तीचे प्रोडक्ट्स आहे किंतु मनाची शुद्धी करच्याक खंयचे रीतीरी प्रोडक्ट्स आज वेकाय आयुर्वेदिक आईल ना होमिओपॅथी आहे ना ॲलोपॅथी वेकाय आईल्यार वैक्याची शमन जाता आणि परतून आणि कसं नाही तरी विचार बदलत उरता सो खंयचे रीतीर वैक्याची तसं खंयचेही प्रोडक्ट्स आहे किंतु शास्त्रकारान एक सांगितलं असा किंतु उत्तम श्लोक शिखामणी म्हणजे आमगेर किंता उत्तम असेल तसले लोकाले चरित्र अनुवाद केल्यारी तुमगेल मन शुद्धी जाता म्हणून मुंगे सांगितलं असा त्यात कोण आज आमगेल किंता उत्तम जावंगेल असेल तसले स्वामी म्हणारी आमगेल लक्ष्मी नारायण तीर्थ स्वामी आमगेल किंता ज्येष्ठ असाची आमगेल किंता त्यांनी एक गोड स्थानात त्यांनी असेल तसले स्वामी तांगेल चरित्र आज तुमगेल यात्राक सांगिल निमित्तान ऐकल निमित्तानं तुमगेल मन शुद्धी जाता सांगिल निमित्तानं आमगेल मन शुद्धी जाता तसले अवकाशू आज हमको प्राप्त झाले आणि त्यानेशी काही प्राप्त झाले नासिक क्षेत्रात प्राप्त झाले रामायण घडीत तसले क्षेत्रांत आमको प्राप्त झाले आणि आमगेल उपास्य मूर्ती वैकेची प्रभू रामचंद्र देव सो अशनी आलोचन करताना या विषय तुमगेला तर आज सांगनाशी आमका आज पोट म्हणजे जिरवण जायना आज सांगून नंतर जिरवण जावची त्या निमित्तानं लक्ष्मी नारायण तीर्थ स्वाम्यानं कसं केलं की म्हणारी अत्यंत आम्ही कितलेही तांका नतमस्तक केले ते कितलेही केलं कमी तसं एक परिश्रम तसं एक कष्ट साधना त्यांनी केलं असा आता मी तुम्ही सांगले रघुचंद्र तीर्थ स्वामीला एक शिष्य काशीत वचून आशिल्ले म्हणून तुमका मी सांगले त्या स्वाम्याकडे प्रत्येकाला मठाक संबंध आशिल्लेच त्यांनी कसं केलं की म्हणारी आमगेले लक्ष्मी नारायण तीर्थ स्वाम्याक त्यांनी एक पत्र बरेलं कसं पत्र बरेलं की म्हणारी ही औरंगजेबाले त्यांना काल आशिल्लो मुघल साम्राज्याले काल आशिल्ले यूपी आशिल्ले यूपी म्हणारी ते तागेल साम्राज्यात आणि तागेल काळात कसं जात असेल की म्हणारी असल देवस्थानाचे ध्वंस जावचे ना देवस्थान म्हणून गेलो मशिदी कोणचे असल मस्जिदले जाता असेल तुमका आज वैके पडोचे जाता आमगेला वाराणसी मठाचे त्याची साइडाकची एक मशिदी असा आणि देवस्थान आमगेल मठा येदुर बिंदू माधव असा ऍक्च्युअली कसे असेल की म्हणारी आमगेल मठा साइडाक आता बिंदू माधवान साइडाक आमगेल मठ असेल बिंदू माधव कोई नाही असेल त्याची साइडाक आमगेल मठ असेल किंतु औरंगजेब काळात कसं झालं की म्हणत त्याने बिंदू माधव उद्ध्वस्त केला आणि त्या जागेवर मशिदी आहे आणि बिंदू माधव देवस्थान आमगेल मठा येत राहून आधी ते विराजित झालं आता आज तुमका कोणता पेपर असतो तुम्ही हेडलाईन तरी वाचून उठले इजरायल आणि हे कसं झालं तर कसं झालं तुमका लोकांना फोन करचे चाल केले लोक स्थलांतरित करचे झाले आजकाल तुमगेले की त्या माध्यम असा तुमका थिंगतुले ना इव्हॅक्युएशन करचे तर तुमगेले टाइम असा फ्लाइट असा फोन असा कोणाक सांगेता आणि तुला आणीकडे स्थलांतर जागेता कसं ना ते कसं नाही तुमगेले प्रोटेक्शन असा तागेल काळात कसं नाही प्रोटेक्शन ना तागेल काळात तू कसं नाही प्रोटेक्शन ना त्यातून आमगेल स्वामीन कसं केलं की मला ती गेलेली शिष्य स्वामीन कसं केलं की म्हणाली त्यांनी पत्र बरेले तुम्ही पीठाधिपती जाऊन गेलो आणि आम्ही हांगा शिष्य जाऊन गेले हांगा असा म्हणून तुम्ही लेखून हांगा काशी मठ म्हळे आमगेले वाराणसी मठ लक्ष्मीनारायण थंय तशीच म्हणून नाव दवरले त्या मठ लक्ष्मीनारायण देवाक थंय प्रतिष्ठापन केले त्या मठ सुरक्षित जाऊन गेले उरता म्हळ्यार तुमगेले खात्यात तू ते कसं नाही खर्च चालले जमा तुम्ही लॅब बरे याचे म्हणून आमगेले थंयचे स्वाम्यानं हांका पत्र बरेले म्हळ्यार थोडा हार्श बरेले मृदू जाऊन बरेल ना आणि थोड्याची गंभीरतान बरेले की तुम्ही थंय बसून गोवांत बसून गेलो आमगेला वाराणसी मठ सुरक्षित जाऊन गेलो उरता म्हणून लेखल्यारी तुम्ही ते तुमगेल पुस्तकांत गेलेल्या काकप जम करा आज आणि उरता म्हणून लेखना कितें की म्हळ्यार औरंगजेब केन्ना हांगा डाळी करता केन्ना उद्ध्वस्त करता ते आमकां पत्ना
फाल्यां कसले चड कमी जाल्यार आमी हाका जबाबदार न्ही, तुम्ही हाचे बद्दल काळजी घेवका, थंय पिठाधिपती जावन थंय उर नाकाची म्हण तांणी एक संदेश पेटोवन दिलो. ताबडतोब आमगेले लक्ष्मीनारायण तीर्थ स्वाम्यान हे पत्र आयले नंतर म्हणजे एक भयानक पत्र ते आमगेले मूल मठ रक्षण करता आणि त्या स्वाम्यान सांगलें की आम्ही हे करनाका, तुम्ही पिठाधिपती म्हणून तांणी तशी बरोवन दिलें. कडेर आमगे लक्ष्मीनारायण तीर्थ स्वाम्यान हे पत्र हाचे महत्व कळ्ळें. तांणी अनेक स्वाम्याक शिष्य दिले. त्याची जी लक्ष्मीकांत तीर्थ स्वामी तांणी कसं केलें की म्हळ्यार तेन्ना फ्लायट आनी नाशिल्लें. वाराणसी वचपाक म्हळ्यार 1-2 दिवसां भितर वाराणसी पावचें जायना. तेन्ना कालान तूं पालकिरी नाजाल्यार चंपून घेवन प्रयाण घेवपाक आशिल्लें तसलें काल आमी रहदारी पत्र घेवपाक तेन्ना बॉम्बे प्रेसिडेन्सी आशिल्लें, तेन्ना पोर्चुगीज रूल आशिल्लें. तांणी कुड्डूची ते रहदारी पत्र दाखोवन घेवन एक स्टेप घालून वाराणसी पावपाक असेल संदर्भ असताना आमगेले गुरून कसं केलें की म्हळ्यार की आमी जर पर्तगाळी मठांतल्यान वाराणसी चमकले फाल्यां पर्तगाळी मठाची कोण मुखावेल जबाबदारी कोण चलोवन वरचें म्हणून घेवन तेंची शिष्यवर्गांनी स्वाम्याक प्रार्थना केली की स्वामे वाराणसी वताले की तूं केन्ना येताची तांणी निश्चय नाशितना मुखावेल जबाबदारी कोण करचें म्हणून घेवन अशी प्रश्न घालतना कडेन तांणी सांगलें जायत तशेंच आमी शिष्यांक आमी एक निवड करून गेलो, तांकां आमी जबाबदारी दिवं, आमी वाराणसीक वताची म्हणून सांगून तांणी लक्ष्मीकांत तीर्थ स्वाम्याक तांणी शिष्य स्वीकार केले आनी करून तांणी वाराणसी केलें. वाराणसीक वचून गेलो. स्वाम्यान कसं केलें की म्हळ्यार 1 वर्ष 2 वर्ष 3 वर्ष 4 वर्ष न्ही, सतत 8 वर्ष स्वामी वाराणसीत रावले. 1-2 वर्ष न्ही, 8 वर्ष थंय रावून गेलो. शिलामय 33 फीट आज वेगे तुम्ही थंय गेल्यार पंचगंगा घाटांतल्यान कितें की म्हळ्यार पंचगंगा गंगाचे प्रवाह कशी आसा तुमकां पत्ता आसा. एकदम प्रवाह चड जाल्यार आमगे मठ वेगे धुवन घेवन वचत आसले शक्ती सामर्थ्य थंय आसा. देखून आमगे स्वाम्यान कसं केलें की 33 फीट फाउंडेशन घाल गेलो ताजेर तांणी मठ बांदलो. 1-2 फीट न्ही 33 फीटाचे फाउंडेशन घालें. आमी फाउंडेशन घाले कितले फीटात घालताची एक 8 फूट 7 फूट 10 फुटाचं. तांणी कितें केलें ताजे किंता 3 पट्टेन फाउंडेशन घालून ताजेर मठ बांदून गेलो. तेवढं सुरक्षित करून गेलो. 8 वर्ष थंय राबून गेलो. स्वाम्यान आमगे मूल मठाचे रक्षण करून गेले. असल व्हड कार्य आमगेले लक्ष्मीनारायण तीर्थ स्वाम्यान करून घेतलेलं. जर त्या स्वाम्यान पुरो आमी यानाची तुम्ही कसं मग पळया म्हणून घेवन तांणी जर हे केलेलं असले रे आज वाराणसी मठ आमगे हातान पूर्ण आशिल्लो. असल साधन केलं तसं स्वामी म्हळ्यार आमगेले लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामी. त्या स्वाम्यान 8 वर्ष थंय उठूची कोण जाले नंतर आमगे स्वाम्या कडेरी मुखावेल दिवसांतू तांणी सकल आयले. तांणी कर्नाटका येवन पावले. कर्नाटका येवन गेलो बाकी कडेन तांणी संचार केले. तिरुपतीक तांणी संचार केले. तीर्थयात्रा केले. अशी तीर्थयात्रा करून गेलो तांणी आमगे गोकर्णाक पावले. गोकर्णाक पावले तेन्ना तांणी एक वेणुपुरा म्हणून गेले एक कडेन तेन्नाचे वेणुपुरा म्हणून गेले आशिल्ले. थंय चेन्नम्मा म्हणून गेले आशिल्ले. राणी चेन्नम्मा तिगेले कालांतू क्वीन चेन्नम्मा जी म्हणटाची तिगेले कालांतू कसं जालें की म्हळ्यार बहुशा तिगेले अनेक चेन्नम्मा जी म्हणून उरताले तिगेले कालांतू स्वामीन थंय वास्तव्याक आयिल्ले. हे विशय राणीक कळ्ळें की आमगेले संस्थानांतू एक खंयची एक व्हड स्वामी हांगा आयिल्लो आसा की तांकां कसले तरी एक गौरव अर्पण करता म्हणून गेलो. तिणे 2 आज कशी तुम्ही चामर हाडले ड्युटीक धरले तशीची ते राणीन कसं केलें म्हळ्यार ब्राह्मण मुखांतर स्वाम्याक चामर दीपिका श्वेतछत्र आणि शंख ह्या स्वाम्याक गौरव म्हणून अर्पण केले. हे आमी कशी सांगता की म्हळ्यार आमगेले चरम श्लोकांत येता प्राप्त पत्रार्जुन छत्र शंख चामर दीपिकम भूयो भूयो भजे भक्त्या
लक्ष्मी नारायणम गुरु म्हणून गेलो आमगेले परंपरेचे चरम श्लोक आसा चरम श्लोक म्हळ्यार अंतिम श्लोक ताका चरम कित्याक म्हणटा की म्हळ्यार तुमगेले बॉडीचे लास्ट पार्ट कसं आसा हा चर्म त्याची जी चर्माक आम्ही चर्म म्हणतात शरीराक श्लोकाक हे करताना ते चरम श्लोक म्हणून येतात अंतिम श्लोक अर्थात गद जाल्यानंतर म्हणजे तसं श्लोकाक आम्ही चरम श्लोक म्हणून म्हणतात तांगेल त्या श्लोकांतून ह्याची जी बरेल आसा की प्राप्त पत्रार्जुन छत्र म्हळ्यार त्याची श्वेत छत्र शंख चामर दीपिका शंख चामर आणि दीपिका ड्युटीच्या आणि चामर ह्या उद्दूची स्वाम्याक अर्पण केले कोण अर्पण केले ते चन्नम्माजीनं तिने ब्राह्मणद्वारा तिने अर्पण केले असल एक ख्याती अशी तसले आमगेले लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामी तांणी जाऊन इन्व्हाइट केलं की आम्ही आयल्यार तुम्ही राजमर्यादेत तांणी ऐकून गेलो स्वामेल शक्ती स्वामेल सामर्थ्य ह्या उद्दूची ख्याती ऐकून ती स्वतः येऊन गेलो ब्राह्मणद्वारा एक छत्र कडे एक पालखी ह्या उद्दूची स्वामी येऊन गेलो गौरव केला असल एक आमगेले लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामी तसं लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामी परतून वाराणसी यात्रे केले वाराणसी यात्रे करून गेलो स्वामी नासिका येऊन पावले नासिका येऊन पावल्यानंतर गोदावरी तिरेचेर आशिल्तना तांणी हांगा गत स्वामी हांगा गत जाल्ल्या निमित्तानं कडे आमगेल गुरुन तेन्ना हांगा वृंदावन आशिल्ले गोदावरी न्हंयची तीर आली तेन्ना उड्डूची वृंदावन न्हंयची तीरा लागीं उरत आशिल्ली खंय मध्ये हांगा खंय उरना न्हंयची लागींची वृंदावन आनी कडची एक परंपरा आशिल्ली सो तांगेल ते वृंदावन कसन आसा ते खंयची एक कारणांतरान त्या उड्डूची म्हळ्यार आमगेल हातांत मेळना अशें केलें कडे आमकां गोदावरी न्हंयची तिरारीची आमगेल मठ आशिल्ले आणि आमगेले परम गुरू काळात म्हळ्यार आमगेले गुरू तांगेल काळात हांगा ते रोड वायडनिंग खंयची कारणा निमित्तान ते उड्डूचे आमगेले कसले गोदावरी तटाचेर आशिल्ले तसले जाग कसन आसा ते उड्डू सरकाराक केले नंतर कडेन तांणी हांगा स्थळांतरीत एक हांगा जाग आमकां निवेशन हांगा करून दिले स्वाम्यान हांगा एक चातुर्मास केले चातुर्मास हांगा केले ना त्याने एक ब्राह्मण समाज म्हणले एक हांगा थंय वचून स्वाम्यान थंय एक चातुर्मास केले 2000 की 2002 स्वाम्यान हांगा चातुर्मास केले चातुर्मास कोण घेतले तेन्ना आमगेले स्वाम्यान संकल्प केले की आमगेले लक्ष्मीनारायण तीर्थ स्वामेले वृंदावन आशिल्ले ते आमगेले हातांत ना तितून एक सांकेतीक वृंदावन हांगा करता तांगेले गुडगास केन्नाय जावका परंपरेचे आणि आमगेले स्वामीक हे विषय उठूकच आशिल्ले 8 वर्ष वाराणसीत राबून गेलो तितले साहस करून गेलो आमगेले मूलमठ रक्षण केले तसं स्वामी तांगेले एक आज वृंदावन आमगे हातांत ना किंतु तांचे एक स्थानमान मेळका तसं स्वामीक म्हळ्यार कितें स्वाम्यान हटान म्हळ्यार तितले एक खंयचे तरी तांचे गौरव मेळका म्हणले एक उद्देशान स्वाम्यान हांगा नासिकांत जाग घेवन गेलो हांगा एक सांकेतीक दवरले मूर्ती वैद्यचे हांगा लक्ष्मी नारायण ताचे सकल हनुमंत दवरले ते एक सांकेतीक की आमगेले वृंदावनांत आमी केन्ना ही हनुमंताक आमी प्रतिष्ठ करताची तातून वैरी देवाल प्रतिष्ठ केले आणि सकल हनुमंताक प्रतिष्ठ केले आणि एक हांगा हॉल बांधले आणि ताका ही नाव लक्ष्मी नारायण भवन म्हणून दवरले सो अशी आमगेले नासिक मठ निर्माण जावचे कारण आशिल्लें आणि कारण कसं की म्हळ्यार लक्ष्मी नारायण तीर्थ स्वामीन केले तसले ताके एक कार्य तीर्थ आमगेले गुरू ऐकले म्हळ्यार वाचिले आणि त्या स्वामीन आमकां पदे कानांत ऐकून आमकां केन्नाय ताचे उडकास आशिल्ले आणि हाचे पहिले 2015 आमी हांगा आयिल्ले तेन्ना आमी वाराणसी चातुर्मास आबच्चे आशिल्ले किंतु आमी तेन्ना शिष्य जावन गेले आशिल्ले पीठाधिपती जावं शिष्य स्वीकार जावं जाल्ले नाशिल्ले शिष्य स्वीकार जाल्यार 2017 आणि 2015 आमी हांगा पूर्वाश्रमांत हांगा आयिल्ले आणि आमकां समउडकास आसा ऑगस्ट 1 तारीखाची आमी हांगा कुंभमेळानी आशिल्ले आमी सिन्नाराकनी वचून आयले ह्या उतू आमकां ते उडकास आसा तात नंतर पीठाधिपती जाल्ले नंतर आमी मुंबई वास्तव्याक आयिल्ले मुंबई वास्तव्याक आयिल्तना
एक भेटी हांग येऊन गेलो उभय स्वाम बसून गेलो सांजे वेळार उठू लोकाले कोण परिचय उठू लोकां राबून गेलो तागे तागे परिचय करून देऊन गेलो उभय स्वामीले ही आशीर्वचन जावन परतून आम्ही मुखार भायर सरले तेही आमकां उडगास आसा आणि उभय स्वामीच्या हांगा वास्तव केला उडगास आसा पीठाधिपती जाल्या नंतर आमगेले प्रथम आगमन हांगा जायत आसा नाशिक लोकांनी मस्त हे केले की इतली तांगे उत्सुकता की म्हळ्यार की तुमगत आसा की पहिला हांगा मठाचे रूपरेश कशे आशिल्ले आणि आतां रूपरेश कशे जाले आमगेलो अध्यक्ष दूर बसला तो कसं जाल्यार मुगत ना मस्त दूर वचून घेवन बसला आम्ही पळयत आसा अनिल पै खंय आसा मरे दिसना आमगे खडे पळयले दूर बसला बट मस्त मेहनत घेतली ताणें आणि आम्ही सांगले तुम्ही करता तसले बरे कराचे ते साना साना लिखपी करच्या वत नाकाची कसं तुमकां सहाय जावका ते आम्ही करताची आणि आयच्या दिवसाक आम्ही आयकल प्रमाणे हांगा 150 बुकींग हांगा जाले म्हणून आम्ही आयकले आणि ताची उठूची श्रेय संपूर्ण नाशिककारांका वताची तांणी प्रितीनं तांणी प्रेमानं तांणी जबाबदारी घेऊन गेलो आमगेले एक मठाचे कसन परंपरे चर्चेक तुम्ही सर्व लोक सहकार करत आसाची असल एक संदर्भांतू एक विषय तुमगेल्या तराक आम्ही प्रस्तुत केले स्वाम्याल बद्दल सांगले आता दुसरं म्हळ्यार देवाल बद्दल सांगता कित्याक की म्हळ्यार हे नाशिक क्षेत्र ताचे एक लिंक नाशिक म्हळ्यार नाव येवचेक कारणाची प्रभू रामचंद्र तीर्थ एक्चुअली पहिले नाशिक नाशिल्ले पहिले पंचवटी म्हणून आशिल्ले पंचवटी कडेरी पेशवा तांगेले काळांतू हे नाशिक म्हणून तांणी हे केल्लें आसा तुमकां गोत आसा की कसन जाले कशी नांव आयल्या त्या निमित्तान तुमगेले लेखान दिसन की म्हळ्यार की रावणाल भयणी शूर्पणखा आशिल्ली आणि प्रभू रामचंद्र देव वनवासाक येतरी भ्रात्र लक्ष्मणा म्हणटू हांगा आयली तेन्ना शूर्पणखा तीन येवन गेलो रामाक प्रचोदन केले की तू म्हाका लग्न जा हांव तुका लग्न जाता अशें मस्तीतले केले कडे रामान सांगलें की हांव एक पत्नी व्रत असता सो म्हाका ते हे ना मागीर भावाक तूं हे कर अशें म्हणटना कडे लक्ष्मणान तिगेले कशें नासिका आसा ते छेदन केलें त्यातून ताचेर एक नासिक म्हणून अशें एक नांव आयलें किंतु आमी सांगची गोष्ट कसन की म्हळ्यार ती केन्ना शूर्पणखाल नाग कातरून घाले लक्ष्मणान ती कोणाले केली रावणाले केली आमगे जीवनांतू हे अत्यंत महत्वाचे विषय हातूंतल्यान थोडे एक लौकिक विषय तुमगेले जरा प्रस्तुत करता आमकां ती शूर्पणखा नाग कापून जाल्यानंतर कोणाले गेले आपल्या अण्णा रावणाले केली रावणाले वचून हेण कसन सांगले की अशी अशी म्हाका नासिक चेतन जाले दिसता न्ही विक्राल रूप जाले आता कोणे लग्न करून घेनाची अशें न्ही मस्तीतले हे जाले अशें न्ही चलतना रावणान कडेरी तागेल बुद्धी ताण वापरले आणि कडेरी सीता अपहरण इत्यादीक हे जाले म्हणजे ताकाही खूप आयलो की मागेले भयणीक तिगेले नाग कातरून घेवन तिका एक अवरूप करून घेवन घाले तसं एक रूपवती आशिल्ले ते रूप उठूची त्या निमित्तान हे जाले विक्राल रूप धारण करचे पडले आणि मागीर भयणीक असल स्थिती आयली म्हणून ताकाही हे जाले आणि ताणे मुखाविचून गोत आसा की सीता अपहरण जाले मस्तीचो विषय जावन रामायणाची गोड घडली आता केन्ना तुमगेल जीवनांत पैकीची कसन जाता की म्हळ्यार कोणेय तरी येवन गेलो तुमकां एक विषय सांगता म्हाका हाणें अशी केलें म्हाका हाणें तशी केलें तेन्ना तुमी एकदम एक्सायट जाता ताण तशी केली काय हांव ताका सोड हांव ताका शिक्षा दिता ना हांव तागेले रिवेंज घेता एक्सेट्रा तुम्ही करता किंतु चूक जाता रावणान कसं केलें शूर्पणखान केन्ना सांगलें की म्हाका अशी जाल्लें आनी नाक कापून घालें आनी रावणान अनेक सायड आलोचन केला एकच सायड आलोचन केलं ताण कसं आलोचन केलें की लक्ष्मणान नाक कापून गेलें रावण निमित्तान हें जाल्लें सो रामाक हांवें रामाल विरुद्ध हांवें कसं तरी करता पण ताणे शूर्पणखाक विचारला की तू कसं केलें म्हणून ताणे आपल्या बहिणीक विचारला की तू थंय वचून कसं केलें म्हणून तिणें मात्र एक विषय सांग की नाक कापून घाल बट रावणान शूर्पणखाक विचारलं नाक कापचें कारण कसं नाही तू वचून कसं केलं थंय हे रावणान विचारलं
ताणे एक साइड मात्र आलोचन केलं खूप पाहिलो रिवेंज घेता म्हणून मुकाबील चाल आमगे जीवनात वैकी अशी जाता केलो पण एक नाण्याक दोन भाग असा आम्ही खाली एक फेस पळयले आणि फेस पळयले केलो पण अशी जाता कोणा जीवनात पळयले डॉक्टराल जीवनात अशी जाता डॉक्टराले जीवनात अशी जाता वन साइडेड आम्ही डिसिजन घेतात फॉर एन एक्झाम्पल एक डॉक्टर होता आणि तो एक हॉस्पिटलांत तागेले टायप होता म्हणजे ताण वचून ऑपरेशन करचे इत्यादी करचे सो एक पेशंट हॉस्पिटलांत येता आणि तो मस्त सिरियस होता आणि रात्रीचे काल होता आता रात्री म्हणजे कुठे डॉक्टर्स काय ते उरणार सो तो पेशंट कोण संबंधित आशिल्लो तेंचे उठूल अटेंडंट कोण आशिल्ले नर्स आशिल्ले बाकी कोण कोण हॉस्पिटल स्टाफ आशिल्ले तांकां फोन करून घेवन तुमगे डॉक्टराक मर्याद नावे तुमगे डॉक्टराक जबाबदार नावे हांगा एक पेशंट घेवन घेवन बशिल्लो आसा एक तास जाल्लो आसा कसन जबाबदार अशी तशी तोंडाय तशी उलयले कडेरी थोडे वेळान डॉक्टर आयलो डॉक्टर येवन घेवन ते संबंधिकाक पळयनाशी तो डायरेक्ट ऑपरेशन थिएटराक वता संबंधिकाले एक उत्तर वैक उलयना पटापट तो डॉक्टराले ती म्हणजे ऑपरेशन थिएटराक वता ऑपरेशन थिएटराले वचून गेलो ऑपरेशन आणि करता सक्सेसफुल जाता आणि ऑपरेशन थिएटरातून बाहेर येताना परतून संबंधिक त्या डॉक्टराले विचारपूस करते की मागेला चल्ले की मागेला कोण संबंधित इतर पेशंट असा तो कशी असा म्हणून विचार करते प्रश्न घालचे होता डॉक्टर राग वैके ना आणि तशीची धावून घेऊन होता गडबडीने ता ऑपरेशनात उठू ऑपरेशन करता आणि परतून धावून घेऊन होता तेन आणि खूप येतात का तुमच्या डॉक्टराक एक मॅनर्स नावे एक पेशंटाला संबंधित बसला आणि तुम्ही एक प्रश्न उत्तर वैके पसंत समजेल पसंत नंबर डॉक्टर म्हणून असे कुटुंबी मारे स्टाफाले विचारते नर्स आकडे विचारते तुम्ही डॉक्टराक माहिती नावे असे विचार केला कडे ती नर्स सांगता तुम्ही त्याची उलेला काढते ताकेल उत्तर मरण आजी जल्ला त्या डॉक्टराले उत्तर मरण आजी जल्ला ताकेले शवसंस्कार करता किंतु तुमगेले पेशंटाले ऑपरेशन असा म्हण कितरी तांता आपल्याला तुका शवसंस्कार थंय सोड गेलो आणि का दाह दिव का किंतु तुगेल चल्ल्याल ऑपरेशन असा म्हण कितरी तो धावून गेला आयलो ऑपरेशन केलो आणि ऑपरेशन कोण परतून तो आपल्या चल्ल्याले अंतिम संस्कार करते गेला म्हणून गेलो त्या व्यक्तीक सांगता त्यांना ताका कळले की हांव कितलो मोठी चूक केल्या ताणे एक साइड मात्र पळयले डॉक्टर गडबडी येता असा ऑपरेशन करता असा धावून गेलो पण ताची मागची अनेक साइड कित्याक तो लेट जालो कसले लेट जालो कित्याक तो अशी केला त्या ताणें आलोचन केलें आमगे जीवनात वेगळी अशी जाता रावणान वेगळी अशी केले आणि आम्ही वेगळीची रावणा तशीची रिॲक्ट करतात सो केन्नाची एक रिलेशन उरताना आम्ही केन्नाची एक थोडे वेळ पॉज घेवका आमगेले तू कसं नसकी म्हळ्यार स्टार्ट आणि एंड ताचे अनेक असा पॉज ते थोडे पॉज केले एंड केन्नाही जाय जर तुम्ही पॉज केला म्हळ्यार एंड जाता त्यातून आमगे जीवनात वेगळी असले अनेक रीती येता कोणकी सांगून पुढे आम्ही रिॲक्ट करताची ते रिॲक्ट करनाशीची तशी ताची मागची कारण कसं नाही रिझन कसं नाही हे जर आलोचन केले रे आमगेले जीवनात आम्ही बरे रीतीने आमगेले संबंध आमगेले व्यवसाय जीवन जावं नाजाल्यार आमगे लौकिक जीवन आम्ही बरे रीतीने करच्याक जाता हे आमकां रामायणांतल्यान शिकच्याक मेळटा की रावणान खाली वन फेज मात पळयला सेकंड फेज पळयला तशी आम्ही वैकेची जीवनात खंयचे एक निर्णय घेताना कोणाले बद्दल कसले सांगताना कोणकी येऊन सांगता तो अशी हो अशी ताण सांगितले ऐकले अनेकल्याला ऐकून अनेकल्याला वेगळ्या ऐकल्यानंतर कडे निर्णय घेवचे जाता तो अनेक फेस सांगता अशी आम्ही जीवनात दोन्ही साइड आम्ही आलोचन केल्यात मात्र आमचे जीवन कशें मेळटा हे आम्ही रामायणात शिकच्याक तसं मेळटा तसं अवकाश हे दोन विषय तुमगेले जर आम्ही आज प्रस्तुत करचे असले एक गुरुल बद्दल आणि एक रामायणांतल्यान आम्ही कसं शिकच्याक जाता की ते नाशिक म्हळ्यार रामायणाक रिलेटेड आशिल्ले आणि आमगे उपासमूर्ती राम
त्या निमित्तानं ह्या दोन विषय तुमगेले जरा प्रस्तुत केल्याबद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची देव सगळ्यांका बरं घडवो तुमगेले जीवनांतू तुम्ही राबचित असलेल्या गावांतू तुमगेल्या घरांतू नाजे तुमगेले उद्योग क्षेत्रांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत रो अशी देवचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेल आशीर्वाद पर भाषणाचा मी मंगल गणिताची श्री कृष्ण अर्पण